Now we will see the some of the definitions. Okay, आपण काही definitions बघूया. एरियल फोटोग्रामेट्री मध्ये येणाऱ्या definitions बघूया. Okay, first is a vertical photograph. Vertical photograph म्हणजे काय? Vertical photograph is a aerial photograph made with the camera axis coinciding with the डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटी. ठीक आहे, व्हर्टिकली डायरेक्शन ऑफ द ग्रॅव्हिटीने जो फोटो काढला एक्झॅक्टली वरून, दॅट इज कॉल्ड एज अ व्हर्टिकल फोटोग्राफ. देन tilted photograph. Tilted photograph म्हणजे काय? Tilted photograph is a aerial photograph made with a camera axis. ठीक आहे, कसा काढलाय हा? इट इज मेड विथ अ कॅमेरा ऍक्सिस युनि इंटरनेशनली tilted from the vertical by a small amount, usually less than 3 डिग्री. ठीक आहे, 3 डिग्री पेक्षा व्हर्टिकल जी ग्रॅव्हिटीची जी लाईन आहे त्याच्यापेक्षा 3 डिग्री पेक्षा थोडासा टिल्ट असलेला, 3 डिग्री पेक्षा कमी टिल्ट असलेला जो फोटोग्राफ आहे त्याला आपण टिल्टेड फोटोग्राफ म्हणतो. ठीक आहे. देन ऑब्लिक फोटोग्राफ. आता ऑब्लिक फोटोग्राफ म्हणजे काय? अन ऑब्लिक फोटोग्राफ इज अन एरियल फोटोग्राफ टेकन विथ अ कॅमेरा ऍक्सिस डायरेक्टेड इंटरनेशनली बिटवीन द हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल. ठीक आहे, हा जो 3 डिग्री पेक्षा जास्ती जर टिल्टेड तुम्ही फोटो काढला देन इट इज कॉल्ड एज अ ऑब्लिक फोटोग्राफ. इफ द apparent horizon is shown on a photograph, it is said that high oblique. ठीक आहे, and if the apparent horizon is not shown, then it is called as a low oblique. ठीक आहे, हाय ऑब्लिक आणि लो ऑब्लिक असे पुन्हा ऑब्लिक फोटोग्राफचे दोन टाइप केलेले आहेत. ठीक आहे. देन एक्सपोजर स्टेशन म्हणजे काय असतं बघा. तर एक्सपोजर स्टेशन इज अ पॉइंट इन अ स्पेस इन अ एअर. ठीक आहे, एक्सपोजर स्टेशन इज अ पॉइंट इन अ स्पेस, जिथून तुम्ही फोटो काढता त्याला आपण एक्सपोजर स्टेशन म्हणतो. इट इज अ पॉइंट इन अ स्पेस इन अ एअर ऑक्युपाइड बाय कॅमेरा लेन्स ऍट द इन्सेन्स ऑफ द एक्सपोजर. जेव्हा तुम्ही फोटो काढलाय तेव्हाची त्याची जी लोकेशन आहे दॅट इज कॉल्ड एज अ एक्सपोजर स्टेशन. ओके. देन फ्लाइंग हाईट. ठीक आहे, फ्लाइंग हाईट म्हणजे काय? द फ्लाइंग हाईट इज अ इलिव्हेशन ऑफ द एक्सपोजर स्टेशन अबोव द सी लेवल ऑर एनी अदर सिलेक्टेड डेटम. ठीक आहे, जी काही सी लेवल मीन सी लेवल आपण पकडतो त्याच्यापेक्षा ते किती हाईट वर आहे ती हाईट म्हणजे जेव्हा फोटो काढताना जी हाईट आहे दॅट इज कॉल्ड एज अ फ्लाइंग हाईट. ओके. देन फ्लाइंग लाईन. फ्लाइंग लाईन म्हणजे काय? इट इज अ लाईन ड्रॉन ऑन अ मॅप टू रिप्रेझेंट द ट्रॅक ऑफ द एअरक्राफ्ट. ठीक आहे, जे विमान तुमचं गेलंय फोटो काढत त्याची जी ट्रॅक लाईन आहे, ज्या रूटने ते गेले, तर ती जी लाईन आहे दॅट इज कॉल्ड एज अ फ्लाइंग लाईन. ठीक आहे. ठीक आहे. देन फ्लाइंग सॉरी फोकल लेंथ. फोकल लेंथ काय? इट इज द डिस्टन्स फ्रॉम द फ्रंट नोडल पॉइंट ऑफ द लेन्स टू द प्लेन ऑफ द फोटोग्राफ. ठीक आहे, इट इज द डिस्टन्स ऑफ द फ्रंट नोडल पॉइंट ऑफ द लेन्स टू द प्लेन ऑफ द फोटोग्राफ. फोटोग्राफचा प्लेन आणि फ्रंट नोडल पॉइंट ऑफ द लेन्स यातलं जे डिस्टन्स आहे दॅट इज कॉल्ड एज अ फोकल लेंथ. ओके. देन नादीर पॉइंट. नादीर पॉइंट म्हणजे काय? नादीर पॉइंट इज अ पॉइंट वेअर द प्लम लाईन ड्रॉप्ड फ्रॉम द फ्रंट नोडल पॉइंट पिसेस द फोटोग्राफ. हा जो आहे नादीर पॉइंट इट इज द जस्ट अ मिनिट it is the point where the plumb line dropped from the front nodal point of the traces of the photograph. Okay. Then tilt. What is mean by tilt? Tilt, it is the vertical angle defined by the intersection at the exposure station of the optical axis with the plumb line. जे काही तुम्ही फोटो काढलेला जो ऍक्सिस आहे त्याचा प्लम लाईनशी जो काही अँगल असेल त्याला आपण टिल्ट म्हणतो. ठीक आहे. देन प्रिन्सिपल प्लेन. ओके, व्हॉट इज प्रिन्सिपल प्लेन? द प्रिन्सिपल प्लेन इज अ प्लेन डिफाइंड बाय द लेन्स. ओके, the ground nadir point and the principal point produced by the ground. Okay, principal plane कुठले आहेत? तर it is defined by the lens, then ground nadir point and principal point produced by the ground. ठीक आहे. Then principal line. Principal line काय? Principal line is a line intersection of the principal plane with the plane of photograph. Plane of photograph ला principal line, it is the line of intersection of principal plane with the plane of photograph. ठीक आहे, प्रिन्सिपल प्लेन नी प्रिन्सिपल फोटोग्राफशी जो काही प्लेन केलाय लाईन दॅट इज कॉल्ड एज अ प्रिन्सिपल लाईन. ओके. देन स्विंग. स्विंग म्हणजे काय? स्विंग इज अँगल मेजर्ड इन अ प्लेन ऑफ फोटोग्राफ फ्रॉम द पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस क्लॉकवाइज टू द नादीर पॉइंट. ठीक आहे, स्विंग इज अँगल मेजर्ड इन अ प्लेन ऑफ फोटोग्राफ फ्रॉम द पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस क्लॉकवाइज टू द नादीर पॉइंट. अँड हॉरिझॉन पॉइंट. हॉरिझॉन पॉइंट म्हणजे काय? तर horizon point is the intersection of principal line with the horizontal line through the perspective center. Okay, horizontal point काय आहे? तर horizontal point is the intersection of principal line with the horizontal line through the perspective center. Okay, तर these are some of the definitions in this. Okay,
नाव वी विल सी द स्केल ऑफ फोटोग्राफ. ओके, तर स्केल कसं जनरलाइज मध्ये बघतो आपण बघा. ओके, यू कॅन सी हिअर स्केल ऑफ व्हर्टिकल फोटोग्राफ आणि स्केल ऑफ व्हर्टिकल फोटोग्राफ. इथं बघा की ग्राउंड ही जमीन आहे, ठीक आहे, आणि इथून तुम्ही फोटो काढलेला आहे, ठीक आहे. त्याचं स्केल आपण कसं बघतो, ही ही ग्राउंड लेवल आहे, ही जमिनीची लेवल आहे, पण ही डेटम आहे, म्हणजे मीन सी लेवल आपण जी पकडतो, समजा ती ही मीन सी लेवल आहे, ठीक आहे. सो इट इज अ डेटम. ओके, अँड दिस इज अ ग्राउंड. ठीक आहे, मग डेटमच्या ग्राउंड वर असू शकतं किंवा खाली असू शकतं. ओके, इट डिपेंड्स. ठीक आहे. तर आता समजा समजा आपण ग्राउंड पॉईंट हा वरती आहे असं समजलं, आणि दिस इज द पॉईंट फ्रॉम वेअर द फोटोग्राफ इज टेकन. ओके, नाव एच इज अ हाईट. एच ही जी हाईट आहे टोटल, ठीक आहे, मीन सी लेवल पासून. एच इज अ हाईट ऑफ एक्सपोजर स्टेशन. ठीक आहे, जिथून तुम्ही विमानातून फोटो काढताय. ठीक आहे, एच इज अ हाईट ऑफ एक्सपोजर स्टेशन ऑर द एरोप्लेन अबोव द मीन सी लेवल. ठीक आहे, एफ इज अ फोकल लेंथ ऑफ कॅमेरा. एफ जे आहे इट इज अ फोकल लेंथ ऑफ कॅमेरा. ठीक आहे, एफ इज अ फोकल लेंथ ऑफ कॅमेरा तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, देन एच इज अ हाईट ऑफ द ग्राउंड अबोव द मीन सी लेवल. ठीक आहे, आणि छोटा जो एच आहे, स्मॉल एच, इट इज द हाईट ऑफ द ग्राउंड फ्रॉम द मीन सी लेवल, म्हणजे आर एल ऑफ दॅट पर्टिक्युलर ग्राउंड. ओके, नाव सी सिन्स द स्केल ऑफ द व्हर्टिकल कॅमेरामध्ये बघायचं झालं तर सिन्स द फोटोग्राफ इज अ पर्स्पेक्टिव्ह प्रोजेक्शन. ठीक आहे, फोटोग्राफ जो आहे इट इज अ पर्स्पेक्टिव्ह प्रोजेक्शन. द इमेजेस ऑफ द ग्राउंड पॉइंट आर डिस्प्लेस्ड व्हेअर देअर आर व्हेरिएशन इन द ग्राउंड इलिव्हेशन. ओके, फोटोग्राफ जे आहे इट इज अ पर्स्पेक्टिव्ह प्रोजेक्शन, कारण वरून आपण पाहतोय पर्स्पेक्टिव्ह प्रोजेक्शन असल्यासारखं. ओके, व्हेअर द व्हेरिएशन इन द ग्राउंड इलिव्हेशन, आणि ग्राउंड मध्ये तर वेगवेगळं व्हेरिएशन असतं. ठीक आहे, सो द इमेजेस ऑफ द टू पॉइंट. ओके, आता हे जे दोन पॉइंट ए आणि बी सांगितले, ठीक आहे, ए आणि बी. सो ए ए जो आहे फर्स्ट जी डायग्राम आहे, ए इज द इमेज ऑफ द टू पॉइंट ए अँड ए झिरो. ठीक आहे, दोन पॉइंट ए. सो द सॉरी, जे फर्स्ट फिगर आहे इट इज द इमेज ऑफ टू पॉइंट ए अँड ए झिरो वर्टिकली अबोव द इच अदर. ठीक आहे, आर डिस्प्लेस्ड ऑन अ वर्टिकल फोटोग्राफ अँड रिप्रेझेंटेड बाय ए अँड ए झिरो, स्मॉल ए अँड ए झिरो. ठीक आहे, हे जे दोन पॉइंट आहेत ए आणि ए झिरो, ठीक आहे, हे इथून पाहिले आणि हे रिप्रेझेंट केले ए झिरो आणि ए. ठीक आहे, हा फोटोग्राफ जो काढलेला आहे ह्याच्यात ते इथं दिसणार. ठीक आहे, ए झिरो स्मॉल आणि ए. ठीक आहे, असे इथं दिसणार. ठीक आहे, due to this displacement there is no uniform scale between the two points to be such as photograph. ठीक आहे, आता ह्याच्या स्केल मध्ये ड्यू टू द डिस्प्लेसमेंट, आता हे विमान कंटिन्यू डिस्प्लेस मध्ये देर इज अ नो युनिफॉर्म स्केल बिटवीन द टू पॉइंट्स ऑन सच फोटोग्राफ एक्सेप्ट वेन द ग्राउंड पॉइंट्स हॅव द सेम इलिव्हेशन. पण एखाद्या केसमध्ये जर दोन्ही जे पॉइंट आहेत ते जर एकाच पॉइंटला असते तर तुम्हाला फोटोग्राफ करताना अडचण आली नसती. ठीक आहे, इफ द इलिव्हेशन ऑफ द पॉइंट इज व्हेरी, जर इलिव्हेशन दोन पॉइंटचं जर व्हेरी होत असेल, द स्केल ऑफ द व्हर्टिकल फोटोग्राफ विल व्हेरी फ्रॉम पॉइंट टू द पॉइंट. ओके, जसं जसं तुमचं विमान पुढे जात जाईल तसं तुमचं स्केल चेंज होत जातं. ठीक आहे, सो दिस इज द बेसिक थिंग यू हॅव टू कन्सिडर व्हाईल टेकिंग द फोटोग्राफ. म्हणजे सिम्पली काय सांगितलंय, जसं आता हे आपण इथून फोटो काढतोय, हे दोन पॉइंट एक व्हर्टिकली खाली वर आहेत किंवा इथे एक आहे इथे एक आहे. ठीक आहे, असे लोकेशन वेगवेगळे असले की तुमचं स्केल जे आहे ते तुम्हाला कंटिन्युअसली चेंज करावं लागतं. ठीक आहे, नाउ वी विल सी द रिलीफ डिस्प्लेसमेंट ऑन अ व्हर्टिकल फोटोग्राफ. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं रिलीफ डिस्प्लेसमेंट ऑन अ व्हर्टिकल फोटोग्राफ. ओके, यू कॅन सी दिस डायग्राम. तर बेसिक ह्याचा फंडा काय आहे बघा. वी हॅव सीन दॅट फोटोग्राफ इज ट्रुली व्हर्टिकल अँड ग्राउंड ट्रुली व्हर्टिकल अँड द ग्राउंड इज हॉरिझॉन्टल इफ other sources error are neglected the scale of the photograph will be uniform. आता फोटोग्राफचं जे स्केल आहे ते युनिफॉर्म कधी असेल, तर इफ द फोटोग्राफ इज ट्रुली व्हर्टिकल, जो फोटो आपण काढतोय तो एक्झॅक्टली वरून काढला असेल आणि ग्राउंड इज हॉरिझॉन्टल, म्हणजे काही ग्राउंड आहे ती एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल असेल. ठीक आहे, असा उतार वगैरे नसेल तेव्हा, आणि बाकीचे सोर्सेस जे एररचे सोर्सेस आहेत म्हणजे हवा वगैरे नसेल, ठीक आहे, आर निग्लेक्टेड द स्केल ऑफ द फोटोग्राफ विल बी
युनिफॉर्म. मग तेव्हा तुमचे जे फोटो काढलेले आहेत म्हणजे एक्झॅक्टली वरून फोटो काढलेत आणि ते फोटो काढताना जी जमीन आहे ती एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल असेल, तर असे जे आयडियली आपण फोटो काढतो त्यांना स्केल चेंज करायची गरज नाही. पण जसं जसं तुम्ही पुढे जाता आणि मागचे फोटो काढता तेव्हा तुम्हाला कंटिन्युअसली स्केल चेंज करावं लागतं. ठीक आहे. सच फोटोग्राफ रिप्रेझेंट द ट्रुली ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन अँड हेन्स ट्रू मॅप ऑफ द टेरेन. ठीक आहे. मग हे जे ट्रू फोटो काढलेले आहेत तसे जे फोटो आहेत वरून एक्झॅक्टली काढलेले आणि जमीन हॉरिझॉन्टल आहेत. सच फोटोग्राफ रिप्रेझेंट द ट्रू ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन अँड हेन्स द ट्रू मॅप ऑफ द टेरेन इज ऑब्टेन. ओके. इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस हाऊएव्हर सच कंडिशन्स आर नेव्हर फुलफिल्ड. आता एक्झॅक्टली वरून फोटोग्राफ काढणे आणि जी जमीन आहे ती एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल असणं हे कधीच पॉसिबल होत नाही. कारण विमान जे आहे फोटो काढत चाललंय ते कंटिन्युअसली मूव्ह होत असतं आणि जी जमीन आहे ती हॉरिझॉन्टल असतेच असं नाही. कुठं डोंगर, दरी वगैरे असतेच. ठीक आहे. सो वी हॅव टू चेंज द स्केल कंटिन्युअसली. ओके. इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस हाऊएव्हर सच कंडिशन नेव्हर फुलफिल्ड. ओके. अशी कंडिशन आपल्याला कधीच मिळत नाही. ठीक आहे. When the ground is not horizontal, the scale of photograph varies from point to point and such is not constant. ठीक आहे. जेव्हा तुमची जमीन जी आहे ती हॉरिझॉन्टल नसते तेव्हा द स्केल ऑफ द फोटोग्राफ व्हेरीज फ्रॉम पॉइंट टू पॉइंट. ठीक आहे. अँड इट इज नॉट कॉन्स्टंट. तुम्हाला त्यामुळे स्केल कंटिन्युअसली चेंज करावं लागतं. ठीक आहे. सिन्स फोटोग्राफ इज अ पर्स्पेक्टिव्ह व्ह्यू. आता फोटोग्राफ म्हणजे काय असतो तर हा पर्स्पेक्टिव्ह व्ह्यूच आहे एकदा म्हणजे वरून पाहिल्यानंतर कसं दिसतंय ठीक आहे त्या लोकेशन नुसार त्या लोकेशन पासून पाहिल्यानंतर कसं दिसतंय हाच आपला फोटोग्राफ आहे ना हा म्हणजे थोडक्यात काय हा पर्स्पेक्टिव्ह व्ह्यूच आहे. ठीक आहे. सो since the photograph is a perspective view since the photograph is a perspective view the ground relief is shown in a perspective on the photograph. त्यामुळे जे ग्राउंड रिलीफ आहे इट इज शोन ऍज अ पर्स्पेक्टिव्ह ऑन अ फोटोग्राफ. फोटोग्राफवर जो ग्राउंड आहे तो पर्स्पेक्टिव्ह मध्ये दाखवला जातो. ठीक आहे. Every point on a photograph is therefore displaced from their true orthographic position. This displacement is called as a relief displacement. त्यामुळं आता बघा रिलीफ डिस्प्लेसमेंट काय म्हणून एव्हरी पॉइंट ऑन अ फोटोग्राफ इज देअरफॉर डिस्प्लेस्ड फ्रॉम देअर ट्रू ऑर्थोग्राफिक पोझिशन. मग तुमचं विमान कंटिन्युअसली मूव्ह करतंय ठीक आहे तर त्यामुळे त्याचे जे डिस्प्लेसमेंट होते जे डिस्टन्स आहे ठीक आहे दिस डिस्टन्स इज डिस्प्लेस्ड फ्रॉम देअर ट्रू ऑर्थोग्राफिक पोझिशन. जे ओरिजिनल त्याची पोझिशन आहे त्याच्यापेक्षा वेगळं दिसते. तर हे जे चेंजेस दिसत आहेत दिस इज कॉल्ड ॲज अ रिलीफ डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. म्हणजे तुम्ही फोटो काढत काढत जाताय जर तुम्ही वरून फोटो काढला ठीक आहे आणि वरून एक्झॅक्टली काढताय जमीन हॉरिझॉन्टल असेल तर तुम्हाला ट्रू फोटो मिळतात. ठीक आहे. पण तुम्ही फोटो काढत काढत पुढे पुढे चाललाय आणि तुम्ही मागचे फोटो काढताय तर हे जे डिस्प्लेसमेंट दिसतं तुम्हाला स्केल कंटिन्युअसली चेंज करावं लागतं. त्यामुळं फोटो वेगवेगळे येणार ना तुमचं विमान जसं जसं पुढे जाईल तसं जसं फोटो वेगवेगळे येणार. तर हे जे डिस्प्लेसमेंट दिसते ओरिजिनल पासून जे फोटो वेगवेगळे येतात म्हणजे ज्या ट्रू त्याच्यापेक्षा वेगळे येतात तर ह्याला आपण रिलीफ डिस्प्लेसमेंट ऑन अ व्हर्टिकल फोटोग्राफ असं म्हणतो. ठीक आहे. याला आपण रिलीफ डिस्प्लेसमेंट ऑन अ व्हर्टिकल फोटोग्राफ असं आपण म्हणतो. ठीक आहे. नाऊ वी विल सी द फ्लाइट प्लॅनिंग. आता मग आपल्याला असे फोटो येतात ठीक आहे तर मग फोटो व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला फ्लाइट जे आहे ते त्याचं प्लॅनिंग करावं लागतं की कशा पद्धतीने आपण फोटो काढले पाहिजे. ठीक आहे. सो वी हॅव टू डू द फ्लाइट प्लॅनिंग. ओके. नाऊ वी विल सी द फ्लाइट प्लॅनिंग म्हणजे ते विमान जे जातंय त्याचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे. ओके. दिस वी विल सी. ओके. आता ही बघा दिस इज द ओव्हरलॅप अँड साइड लॅप फोटोग्राफ. ठीक आहे. आता हे विमान आहे बघा. हे विमान असं व्हर्टिकली म्हणजे माझ्याकडे येते समजा किंवा तुमच्याकडे येते असं समजा. ठीक आहे. ही जमीन आहे. हे विमान इकडे येते. तर ह्याने किती ग्राउंड कव्हर केलंय तर पहिल्या विमानाने हा ग्राउंड कव्हर केलाय. ठीक आहे. दुसऱ्याने काय केलं इथून इथं केलंय. ठीक आहे. म्हणजे इथं जो एरिया आहे हा ओव्हरलॅप केलाय एकमेकांनी. ठीक आहे. तिसऱ्या विमानाने काय केलंय हा तिसऱ्या फ्लाईटला इथून गेलेला आहे. त्यांनी हा एरिया ओव्हरलॅप केलाय. ठीक आहे. मग त्यांनी नंतर इंटरप्रिटेशन करून हा कंटिन्युअस मॅप मिळतो आपल्याला. ठीक आहे. सो देर इज अ साइड लॅब बिटवीन द साइड लॅब बिटवीन द फ्लाईट लाईन्स. ठीक आहे. म्हणजे जेव्हा विमान फोटो काढत गेला पुन्हा त्याच्या शेजारून पुन्हा फोटो काढत गेला पुन्हा त्याच्या शेजारून आणखी फोटो काढत गेला तेव्हा फोटो काढत जाताना पहिल्याचा जो डिस्टन्स म्हणजे ह्याने एवढा फोटो काढलेला दुसऱ्याने काढताना काहीतरी एरिया तुम्ही ओव्हरलॅप करायचा असतो सो दॅट यू कॅन रिलेट द प्रिव्हियस फोटो म्हणजे पहिला फोटो जे आहे त्याला रिलेट करू शकता. ठीक आहे. ह्याच्यामध्ये गॅप नसला पाहिजे. ठीक आहे. हा सगळ्यात पहिला म्हणजे साइड लॅप कसा पाहिजे. ठीक आहे. काही केसमध्ये ओव्हरलॅप इन
इन द डायरेक्शन ऑफ फ्लाइट. आता विमान तुमचं असं डायरेक्ट करत चाललंय, ठीक आहे. तर इथे एक पहिला फोटो काढला. ओके, म्हणजे आता जस्ट आय विल शो यू. आता या केसमध्ये तुमचं जे विमान आहे ते कसं चाललंय बघा. तुमचं विमान इकडं चाललेलं आहे, ठीक आहे. तुमचं विमान इकडं चाललेलं आहे, ठीक आहे. मग सगळ्यात पहिला फोटो त्यांनी जो काढलेला आहे विमानाने, सगळ्यात पहिला फोटो हा आहे, ठीक आहे, एवढा. दुसरा फोटो कुठला काढलाय, तर सेकंड फोटो इज धिस वन, ठीक आहे. म्हणजे यू कॅन सी द ओव्हरलॅप, ठीक आहे. धिस वन दुसरा फोटो. देन थर्ड फोटो इज, तिसरा फोटो कोणता आहे, इथून काढलाय ना. देन थर्ड फोटो इज ओके. मग त्याच्यानंतर पुढचा फोटो काढला, ठीक आहे. नेक्स्ट फोटो इज थर्ड झाला, हा फोर्थ वन इथून इथं. आणि त्याच्या पुढे गेल्यावर पुन्हा पुन्हा आणखी एक फोटो काढला, तो कुठला असणार आहे, तर धिस वन. ओके. म्हणजे बघा प्रत्येक तो विमान पुढे जात जात असताना जे काही त्यांनी फोटो काढलेत, त्या प्रत्येक फोटोमध्ये ओव्हरलॅपिंग आहे. म्हणजे पहिला फोटो काढला, दुसऱ्या फोटोत हा एवढा एरिया ओव्हरलॅप आहे, तिसऱ्या फोटोत हा एरिया ओव्हरलॅप आहे. म्हणजे पहिल्या फोटोला ओव्हरलॅप करून त्यांनी फोटो काढलेले आहेत, ठीक आहे. सो ऑल दिस थिंग्स आर शोन इन अबोव डायग्राम ऑल्सो, ठीक आहे. म्हणजे कसे तुम्ही फोटो काढत काढत पुढे जाताय. म्हणजे कॅप्चर किती किती वेळाने करायचा फोटो, तर हे आपण फ्लाइट प्लॅनिंग मध्ये सांगितले आपल्याला, ठीक आहे. Okay, so when the vertical photographs are to be used for a preparation of map. जेव्हा आपल्याला हे वर्टिकली वरून काढलेले जे फोटो आहेत ते आपल्याला एखादा मॅप बनवायसाठी वापरायचे असतात, तेव्हा all the methods of the compilation require that a plumb points of the preceding and succeeding point are visible to each photograph. म्हणजे काय आहे, तर ओव्हरलॅप झाले पाहिजेत फोटो, म्हणजे कुठला एरिया स्किप नाही झाला पाहिजे. ओके, सो when the vertical photographs are to be used for the preparation of map, all the methods of the compilation are required that plumb point of these preceding and succeeding prints are visible to each photograph. ठीक आहे. म्हणजे मागचा आणि पुढचा जो पॉइंट आहे तो पुढच्याला कुठेतरी रिलेट झाला पाहिजे. फोटोग्राफ आर टेकन ऍट द प्रॉपर इंटरवल अलॉंग द ईच स्ट्रीप टू गिव्ह द डिझायर्ड ओव्हरलॅप ऑफ द फोटोग्राफ इन अ गिव्हन स्ट्रीप. ठीक आहे. तुम्हाला डिझायर्ड जो ओव्हरलॅप आहे तो मिळाला पाहिजे, ठीक आहे. काय तर ओव्हरलॅप तर तुम्हाला रिलेट करता आला पाहिजे एरिया, ठीक आहे. आणि कुठला एरिया स्किप नाही झाला पाहिजे. ओके. Each strip is spaced at a predetermined distances to ensure the desired side lap between the adjacent strip. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये काय, each strip is spaced. आता हे जे तुम्ही स्पेसिंग आहे, म्हणजे जे तुम्ही फोटो काढत जाताय, पुन्हा शेजारून पुन्हा काढत जाताय, तर ह्याच्यातलं जे डिस्टन्स आहे त्या स्ट्रीप मधलं, the each strip is spaced at a predetermined distances to ensure the desired side lap between the adjacent strip. मगाशी जसं सांगितलं की शेजारच्या शेजारचे जे स्ट्रिप्स आहेत त्याचं एकमेकांशी ओव्हरलॅप झाला पाहिजे. ओके. द ओव्हरलॅप ऑफ फोटोग्राफ्स इन द डायरेक्शन ऑफ फ्लाइट लाईन इज कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडिनल ओव्हरलॅप ऑर फॉरवर्ड ओव्हरलॅप. ठीक आहे. आता तुम्ही जे फोटोग्राफ काढत जाता इन द डायरेक्शन ऑफ फ्लाइटच्या डायरेक्शन मध्ये जे फोटो काढत जाता, ठीक आहे, त्याला काय म्हणतो आपण, इट इज कॉल्ड एज अ लॉन्जिट्युडिनल ओव्हरलॅप ऑर फॉरवर्ड ओव्हरलॅप ऑर सिम्पली ओव्हरलॅप, किंवा त्यांना आपण ओव्हरलॅप म्हणतो. ठीक आहे. अलॉंग अ फ्लाइट along given flight line, photographs are taken at a such frequency so as to cause a successive photograph to overlap each other by 55 to 65%. आता हे ओव्हरलॅप किती पाहिजे, मागाशीच्या डायग्राम मध्ये हे जे ओव्हरलॅप आहे पुढे जात अलॉंग द फ्लाइट लाईन आहेत, तर हे जे ओव्हरलॅप आहे ते प्रत्येक वेळेस पहिला फोटो आणि दुसरा फोटो हा 55 to 65% ओव्हरलॅप झाला पाहिजे. ठीक आहे. दिस फोटो शुड बी ओव्हरलॅप्ड 55 to 65% ओव्हरलॅप्ड. ठीक आहे. आता ह्यात जर तुम्ही पहिली डायग्राम बघितली, ए डायग्राम, इट शोज द 3 सक्सेसिव्ह फ्लाइट लाईन. ह्याच्यात 3 सक्सेसिव्ह फ्लाइट लाईन दिलेत, फर्स्ट, सेकंड आणि म्हणजे इकडून इकडे गेला, पुन्हा तिकडून इकडे आला आणि पुन्हा इकडून तिकडे गेला. ठीक आहे. असे 3 फ्लाइट्स आहेत. ओके, जस्ट अ मिनिट. ओके, फर्स्ट, ओके, म्हणजे फर्स्ट फ्लाइट जी आहे, सॉरी, फर्स्ट जी फ्लाइट आहे तो विमान इकडून इकडे फोटो काढत गेला. ठीक आहे. इकडे आल्यावर पुन्हा इकडून इकडे फोटो काढत आला.
ठीक आहे, आणि पुन्हा तिसऱ्या फ्लाईटला विमान पुन्हा इकडून इकडे फोटो काढत गेला. म्हणजे असे 3 वेळा त्यांनी ये-जा केलेली आहे त्या जमिनीचे फोटो काढत काढत. ठीक आहे. सो द फर्स्ट डायग्राम शोज द 3 सक्सेसिव्ह फ्लाइट लाईन. ओके. सेकंड डायग्राम बी. आता ही जी डायग्राम आहे सेकंड, ती काय दाखवते? तर इट शोज द व्हर्टिकल सेक्शन कंटेनिंग द फ्लाइट लाईन अँड शोइंग द ओव्हरलॅप. आता ह्याच्यात तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे हा जो एरिया आहे तो ओव्हरलॅपिंग एरिया आहे. ठीक आहे. प्रत्येक वेळेस हा ओव्हरलॅपिंग एरिया आहे. सिन्स द ओव्हरलॅप इज मोर दॅन 50%. ह्याच्यात जो ओव्हरलॅप आहे हा 50% पेक्षा जास्ती आहे. अँड अल्टरनेट फोटोग्राफ विल ओव्हरलॅप वन अनदर बाय 10 to 30%. आता ह्याच्यात जर तुम्ही बघितला तर पहिला आणि दुसरा जो फोटोग्राफ आहे तो जवळजवळ 50% पेक्षा जास्ती ओव्हरलॅप झालाय. ठीक आहे. हा फर्स्ट आणि दुसरा जो आहे, आय विल शो इट बाय अनदर कलर. हा जो सेकंड आहे हा किती पर्सेंटनी ओव्हरलॅप झालाय? हा 50% पेक्षा जास्त ओव्हरलॅप झालाय. पण पहिला आणि तिसरा हा किती पर्सेंटने ओव्हरलॅप झालाय? तर 10 ते 20% ओव्हरलॅप झालाय. म्हणजे पहिला आणि दुसरा म्हणजे पहिल्यात आणि दुसऱ्या फोटोग्राफ मध्ये जवळजवळ 50% पेक्षा जास्त ओव्हरलॅप पाहिजे. आणि पहिला आणि तिसरा फोटो आहे, यू कॅन सी हा जो पोर्शन आहे एवढा, हा जवळजवळ 10 ते 30% पर्यंत ओव्हरलॅप झाला पाहिजे. म्हणजे अल्टरनेट जे फोटो आहेत फर्स्ट आणि सेकंड झाल्यानंतर थर्ड हे 10 ते 30% पर्यंत ओव्हरलॅप झाले पाहिजे. ठीक आहे. श्रीनाथ पाटील, प्लीज म्यूट युअर सेल्फ. Okay. When the photographs are taken with this overlap, the entire area may be examined stereoscopically. आता हा एकदा आपण फोटो काढत गेलो की हा जो मॅप आहे आपण पाहतो स्टेरिओस्कोपीच्या अंडर हा आपण फोटो पाहतो. द ओव्हरलॅप बिटवीन द ऍडजस्टंट फ्लाइट लाईन्स आर नोन एज लॅटरल ओव्हरलॅप और साइड लॅप. ठीक आहे. आता ऍडजस्टंट फ्लाइट लाईन आहेत. आता इथं तिसऱ्या डायग्राम मध्ये हे जे आहेत ओव्हरलॅप. ठीक आहे. हे जे ओव्हरलॅप आहेत शेजारचे ते त्यांना आपण काय म्हणतो? ऍडजस्टंट ओव्हरलॅप. ठीक आहे. लॅटरल ओव्हरलॅप किंवा साइड ओव्हरलॅप म्हणतो. साइड लॅप किंवा लॅटरल ओव्हरलॅप म्हणतो. ठीक आहे. द साइड लॅप अमाउंट अबाउट 15 to 35%. आता साइड लॅप जे आहेत हे जे आहेत हे किती पर्सेंट पाहिजे? 15 ते 35% पर्यंत पाहिजेत. म्हणजे एक फ्लाइट लाईन गेली, पुन्हा दुसरी गेली, त्या शेजारून तिसरी गेली, तर हे जे आहे ते 15 ते 35% पर्यंत ओव्हरलॅप झाले पाहिजे. ठीक आहे. म्हणजे समोरासमोर पण जाताना ओव्हरलॅपिंग पाहिजे आणि साईडला पण ओव्हरलॅपिंग पाहिजे. साईडची किती पाहिजे? 15 ते 30%, 35%. आणि समोर समोर फोटो काढत जसं आपण पुढे जातोय तर ते 50 ते 60% पर्यंत पाहिजे. 55 ते 65% पर्यंत पाहिजे. आणि पहिला आणि तिसरा जर बघितला किंवा पहिला दुसरा आणि चौथा बघितला म्हणजे अल्टरनेट एव्हरी 10 ते 30% पर्यंत ओव्हरलॅप झाले पाहिजे. ठीक आहे. सो दॅट कुठला एरिया राहून जाणार नाही. ठीक आहे. सो दिस डायग्राम शोज द फ्लाइट लाईन कसं पाहिजे ते. द नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल फोटोग्राफ रिक्वायर्ड टू कव्हर अ गिव्हन एरिया इन्क्रीजेस विथ द इन्क्रीज ऑफ द ओव्हरलॅप अँड साइड लॅप. ठीक आहे. आता एखाद्या एरियाला किती फोटो लागतात? ठीक आहे. किती फोटो मध्ये एखादा एरिया कव्हर होऊ शकतो हे कशावर डिपेंड आहे? तर तुम्ही किती पर्सेंटेज ऑफ ओव्हरलॅपिंग करताय. तुम्ही जास्ती ओव्हरलॅपिंग करत असाल तर तुम्हाला जास्ती फोटो लागणार. तुम्ही कमी ओव्हरलॅपिंग करत असाल तर तुमचे जे काही फोटो आहेत ते कमी लागणार. ओके. पण अॅक्युरेसी डिपेंड्स अगेन ऑन द फोटोग्राफ. जेवढे तुम्ही जास्ती फोटो घेताल तेवढी तुमची अॅक्युरेसी जास्त असणार. जेवढे तुमचे ओव्हरलॅपिंग जास्त असेल तेवढी तुमची अॅक्युरेसी जास्त आणि तुम्हाला फोटो पण जास्ती लागणार. ठीक आहे. सो the number of individual photograph required to cover a given area increases with the increase of the overlap and side lap. Okay. Thus the increasing the amount of work both in field as well as ऑफिस. आणि जर तुम्ही फोटो जास्ती काढले तर तुमचं साईटवर पण तुम्हाला जास्ती फोटो काढावे लागतील आणि त्याचं इंटरप्रिटेशन ऑन साईट ते पण जास्ती करावं लागेल. ठीक आहे. आता हे ओव्हरलॅप का करायचे? ठीक आहे. आपण हे सगळं ओव्हरलॅप करतोय ह्या फोटोंचं. ठीक आहे. तर हे ओव्हरलॅप का बरं करायचे ते आपण बघूया. ठीक आहे. आता बघा इथे एक पहिला फोटो काढून गेलाय विमानाने आहे ना, हा इथं हे जे लोकेशन आहे इथं पहिला फोटो काढून गेलेलं आहे विमान. ह्या लोकेशनला पहिला फोटो काढून गेले आणि ह्या लोकेशनला विमानाने दुसरा फोटो काढलेला आहे. ठीक आहे. तर आता बघा नीट. देर आर सम ऑफ द रिझन्स. तर हे फोटोग्राफ का काढायचे ह्याचे रिझन आपण बघूया. ओव्हरलॅपिंग करून का फोटो काढायचे त्याचे रिझन्स आपण बघूया. तर सगळ्यात महत्वाचं, टू टाय द डिफरंट प्रिंट्स टुगेदर अॅक्युरेटली. आता जेव्हा आपण फोटो काढले समजा 15, 20, 50 फोटो काढले तर ह्या फोटो नंतर ह्या लोकेशन नंतर दुसरं लोकेशन कुठलं आहे हे आपल्याला कसं कळणार? तर
जेव्हा तुम्ही तुम्हाला कळेल की ओव्हरलॅपिंग मुळे कळेल की हाच एरिया त्याला मॅच होतोय. ठीक आहे. म्हणजे एका एका फोटोचा एंड पॉइंट आणि दुसऱ्या फोटोचं स्टार्टिंग पॉइंट जर सेम असेल, तर तुम्हाला लगेच कळेल की ह्या फोटो नंतर हा फोटो आहे. म्हणजे असं कनेक्ट करून करून तुम्हाला एक होल एरिया मिळेल. ठीक आहे. सो टू टाय द डिफरंट प्रिंट्स टुगेदर अॅक्युरेटली, वेगवेगळे ज्या प्रिंट्स तुम्हाला फोटो केल्यानंतर मिळतात, त्या टाय करण्यासाठी तुम्हाला हे करावं लागतं, overlapping करावं लागतं. Okay, so to tie the different prints together accurately, it is desirable that principal point of the each print should be appear on the edges of the many adjacent strip as possible. ठीक आहे, एकमेकावर ओव्हरलॅप झाले पाहिजे. Then second one is the distortion caused by the lens. ओके. सो ओव्हरलॅपिंग आपण का करतो? ठीक आहे. ओव्हरलॅपिंग आपण का करतो? तर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला एखादा मोठा प्लॅन बनवायचा आहे, तर एकमेकांचं ओव्हरलॅपिंग वरून कळतं, की ह्या एरियानंतर तो एरिया आहे, तो एरियानंतर हा एरिया आहे. ओके. टू टाय द डिफरंट पॉइंट्स. ओके. वेगवेगळे जे पॉइंट्स आहेत ते टाय अप करण्यासाठी आपण ह्याचा उपयोग करतो. ठीक आहे. देन द डिस्टॉर्शन कॉज्ड बाय द लेन्स. आता फोटो काढताना काय होतं, जे कोपऱ्यातले जे म्हणजे कॉर्नरचे जे फोटो आहेत ते जास्ती अँगल, वाईड अँगलने आलेले असतात. ओके. सो द डिस्टॉर्शन कॉज्ड बाय द लेन्स अँड द टिल्ट, the relief displacement are more pronounced in the outer part of the photograph than near center to the photograph. For the overlap more than 50%, this distortion and the displacement can be overcome by the quite effectively while constructing the map. जेव्हा तुम्ही फोटो काढताय, तेव्हा तुम्ही वरून जो फोटो काढलाय, जेव्हा मधला जो पोर्शन आहे ह्याला तिरका अँगल जास्ती नसतो, पण जो कोपऱ्यातले म्हणजे जे कोपऱ्यातले फोटो आहे, फोटोचा जो साईडचे जे पार्ट आहे त्याला तिरका अँगल जास्ती असणार आहे. त्यामुळे डिस्टॉर्शन असायचे जास्ती चान्सेस आहेत. त्यामुळे आपण मधला मधला पार्ट जर आपण घेतला, तर तो एकदम वरून फोटो काढल्यासारखा असल्यामुळे त्यात डिस्टॉर्शन जास्ती नसणार आहे. ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ओव्हरलॅपिंग करून आपण त्याचं इंटरप्रिटेशन करू शकतो. ओके. इन ऑर्डर टू व्ह्यू द पेअर ऑफ फोटोग्राफ स्टेरिओस्कोपीली. आता जेव्हा आपण फोटो जे पाहतो स्टेरिओस्कोपच्या अंडर, ठीक आहे. इन ऑर्डर टू सी द पेअर ऑफ फोटोग्राफ स्टेरिओस्कोपिकली, स्टेरिओस्कोपच्या खाली जेव्हा आपण फोटो पाहतो, ओन्ली द ओव्हरलॅप्ड पोर्शन इज युजफुल. स्टेरिओस्कोप मधून जर आपल्याला एखादा फोटो बघायचा असेल आणि ती जमीन कशी आहे, तिथलं साईट कशी आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल, तेव्हा अ, अ, ते पाहताना आपल्याला स्टेरिओस्कोप मधून पाहताना ओव्हरलॅप पोर्शन आहेत ते, त्याच्यावरूनच आपल्याला त्याची आयडिया येते. ठीक आहे. म्हणजे स्टेरिओस्कोप मध्ये आपण 2 फोटोंचा उपयोग करतो. ठीक आहे. तर त्या 2 फोटोंमध्ये जर ओव्हरलॅपिंग असेल तरच आपण स्टेरिओस्कोपचा उपयोग करतो. ठीक आहे. म्हणजे उपयोग होतो आपल्याला. So in order to view the pair of photographs stereoscopically, only the overlapped portion is useful. Okay, hence the overlap should be at least 50%. ठीक आहे. स्टेरिओस्कोपच्या खाली पाहायसाठी असेल तर तुमचं जे ओव्हरलॅपिंग आहे ते ऍटलीस्ट 50% पाहिजे. ठीक आहे. ड्यू टू द ओव्हरलॅप,
Okay, due to the overlap, each portion of the टेरिटरी इज फोटोग्राफ्ड 3 or 4 times. ठीक आहे. आता ओव्हरलॅपिंग करताना आपण एकच जे लोकेशन आहे ते 3-4 वेळा कंटिन्युअसली आपण त्याचेच फोटो घेतले जातात ओव्हरलॅपिंग असल्यामुळे वेगवेगळ्या ह्याच्यात. ठीक आहे, वेगवेगळ्या फोटोमध्ये. हेन्स एनी पिक्चर डिस्टॉर्टेड बाय एक्सेसिव्ह टिल्ट और क्लाउड शॅडो, म्हणजे ढग आले असतील मध्ये किंवा एका कशी सावली पडली असेल, तर एखादा पोर्शन एखाद्या फोटोमध्ये नीट नसेल आला तर आपण दुसऱ्या फोटोमधून त्याचा एरिया सिलेक्ट करू शकतो, घेऊ शकतो. ओके. आणि नवीन फोटोग्राफ आपण तयार करू शकतो. ठीक आहे. म्हणजे एखाद्या फोटोमध्ये खूप सावली पडली, ढग आल्यामध्ये, तर तो रिजेक्ट करून आपण दुसऱ्या फोटोमधून तो एरिया आपण सिलेक्ट करू शकतो. ओके. आणि इफ द फ्लाइट लाईन्स आर नॉट मेंटेन्ड, आता फ्लाइट लाईन जर असतील, हॅज अ नॉट मेंटेन्ड स्ट्रेट और पॅरलल, फोटो काढताना जी फ्लाइट लाईन आहे, जी लाईन म्हणजे जो विमान उडत गेले ते जर स्ट्रेट नसेल, ठीक आहे, पॅरलल नसेल, द गॅप बिटवीन द ऍडजस्टन्स स्ट्रिप will lift and these gaps will be avoided by having the overlap. ठीक आहे. म्हणजे जेव्हा दोन विमानं एक फ्लाइट गेली पुन्हा दुसरी फ्लाइट ह्याच्यात जर गॅप असेल तर काही एरिया तुमचा मिस होईल आणि तुम्हाला पूर्ण इंटरप्रिटेशन त्या एरियाचं होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला ओव्हरलॅपिंग गरजेचं आहे. इन द स्टिरिओस्कोपिक एक्झामिनेशन ऑब्जेक्ट कॅन बी व्ह्यूड फ्रॉम द मोर दॅन वन अँगल इफ सफिशियंट ओव्हरलॅप इज प्रोव्हाइडेड. आता स्टेरिओस्कोपिक एक्झामिनेशन मध्ये काय ऑब्जेक्ट्स आर व्ह्यूड. आता हे जे ऑब्जेक्ट आहे आपण कसं पाहतो फ्रॉम मोर दॅन वन अँगल इफ सफिशियंट ओव्हरलॅप इज प्रोव्हाइडेड. ठीक आहे. जर सफिशियंट ओव्हरलॅप प्रोव्हाइड केला असेल तर स्टेरिओस्कोप मधून आपण वेगवेगळ्या अँगलनी तो एरिया पाहू शकतो. ठीक आहे. सो द फोटोग्राफिक फ्लाइट विल बी एरियल कॅमेरा. द ओव्हरलॅप ऑफ सक्सेसिव्ह व्हर्टिकल फोटोग्राफ इज 60%. म्हणजे 60% जर तुम्ही ओव्हरलॅपिंग केलं तर तुम्हाला जी फ्लाइट असेल त्याच्यावरून तुम्हाला क्लिअर पिक्चर तयार होईल. ठीक आहे, फ्लाइटचा. ओके. Now the ground control for the aerial photogrammetry. Okay, now we will see the ground control for the aerial photogrammetry. Okay. आता हे जे आहे हे जे फोटोग्राफ्स आहेत, ठीक आहे. ह्याचं प्लॅन आपण बनवतो. ठीक आहे. कम्प्युटेशन ऑफ फ्लाइट प्लॅन म्हणजे हे कशा पद्धतीनं तुम्ही फ्लाइट केली पाहिजे हे आपण बघतो. तर फॉर कॉम्प्युटेशन ऑफ द क्वांटिटीज फॉर द फ्लाइट प्लॅन म्हणजे किती फ्लाइट आपण कंटिन्युअसली घ्यायच्या, तर ते कशावर डिपेंड करतं तर फोकल लेंथ ऑफ कॅमेरा लेन्सची जी फोकल लेंथ आहे त्याच्यावर डिपेंड करतं. अल्टिट्यूड ऑफ फ्लाइट ऑफ एअरक्राफ्ट, तुम्ही किती उंचीवरून फोटो काढताय त्याच्यावर डिपेंड करतं. देन साईज ऑफ एरिया टू बी फोटोग्राफ्ड, जो एरिया तुम्हाला फोटोग्राफ काढायचा त्याचा एरिया किती आहे. देन साईज ऑफ द फोटोग्राफ, जो तुम्ही फोटो काढताय त्या फोटोचा साईज म्हणजे एरियाची साईज, देन त्या फोटोची साईज, देन लॉन्जिट्युडनल ओव्हरलॅप किती आहे त्याच्यावर डिपेंड करतं. किती किती फ्लाइट तुम्ही घेतल्या पाहिजेत. देन लॅटरल ओव्हरलॅप किती आहे त्या दोघांमधला त्याच्यावरून तुम्हाला कळतं की किती फ्लाइट तुम्ही गेल्या पाहिजेत, घेतल्या पाहिजेत. देन पोझिशन ऑफ आउटर फ्लाइट लाईन विथ रिस्पेक्ट टू द बाउंड्री ऑफ द एरिया. ठीक आहे. देन स्केल ऑफ द फ्लाइट मॅप, जो फ्लाइट मॅप आहे त्याचा जो स्केल आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं की तुम्ही किती फ्लाइट तिथून टर्न केल्या पाहिजेत. आणि ग्राउंड स्पीड ऑफ एअरक्राफ्ट, जो काही विमान तिथून फोटो काढत जाणार आहे त्याचा जो काही स्पीड आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं की तुम्ही किती फ्लाइट घेतल्या पाहिजे. ठीक आहे. तर हे जे एरियल फोटोग्राफ आहे, जस्ट अ मिनिट. जस्ट अ मिनिट. तर ह्याच्यात एक 2 महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत. नीट बघा. आपण आता कम्प्युटेशन ऑफ फ्लाइट प्लॅन पाहिली. ठीक आहे. आणखी 2 महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत. जस्ट अ मिनिट. आणखी 2 महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत. त्या तर क्रॅब. क्रॅब म्हणजे काय बघा.
If possible, I will try to show you photo of that. Just a minute. I will try to show you a photo of crab and drift. I hope the screen is visible to you. Okay. Now see here, what is mean by crab? Crab म्हणजे काय बघा नीट. ठीक आहे. A crab is a term used to designate the angle formed between the flight line and the edges of the photograph in a direction of flight. ठीक आहे. आता इथं बघा, इथं फ्लाइट आपलं विमान आहे ते उडत उडत चाललंय आणि हा फोटो जे आहे ते कंटिन्युअसली फोटो काढले, फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, ठीक आहे, फिफ्थ, सिक्स असे फोटो काढत गेले. ठीक आहे. तर क्रॅब म्हणजे काय? क्रॅब ऑफ फोटोग्राफ म्हणजे काय? क्रॅब इज अ टर्म युज्ड टू designate the angle formed between the flight line and the edges of the photograph in the direction of light. ठीक आहे. ह्यातला जो अँगल आहे त्याला आपण क्रॅब म्हणतो. ठीक आहे. ऍट इन्स्टंट ऑफ द एक्सपोजर इफ फोकल प्लेन ऑफ द कॅमेरा इज नॉट स्क्वेअर विथ द डायरेक्शन ऑफ लाईट. आता कधी कधी आता इथं बघा हे फोटो जे आहेत ते स्क्वेअर म्हणजे ह्याला बरोबर स्क्वेअर शेप मध्ये नाहीये. ठीक आहे. तर ऍट द इन्स्टंट ऑफ द